पुण्यवचन पुण्यवचन चालू असताना मेन कॅमेरा जो असतो तो आपला वाईड अँगल घेऊन असतोच, पण सेकंड अँगलने जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा आपण स्लाइडिंग कॅमेरा आपण स्लाइड करून तो पुण्यवचनाचा शॉट घ्यावा. किंवा मुलीचे वडील किंवा मुलाचे वडील हे तिथे सुपाऱ्या ज्या मांडलेल्या असतात, म्हणजे देवक मांडलेले असतात, त्याच्यावरती तांदूळ किंवा पाणी हे वाहत असतात, तेव्हा ते मॅक्रो मुवमेंट जाऊन कॅप्चर करणं किंवा तोच अँगल एक टॉप अँगलने घेणं हे फार गरजेचं असतं. जेव्हा एखाद्या विधीचा एक किंवा दोन किंवा तीन, पण दोन कॅमेरे असतील तर चार असे अँगल असणं गरजेचंच आहे. एका मोमेंटचे जेव्हा चार अँगल मिळतात तेव्हा ती मुवमेंट बघायला फार मजा येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एडिटिंग करायला सुद्धा मजा येते. पुण्यवचनाच्या वेळी आपल्याला अजून असे बरेचसे अँगल मिळतात जे डिस्टर्बन्स तयार करून आपल्याला कॅप्चर करता येतात. म्हणजे जसं की दोन कलशांची पूजा चालू असताना कलश आणि ऑब्जेक्ट म्हणजे मुलगा किंवा मुलगी ह्या दोघांना सुद्धा आपल्याला कलशाला आउट फोकस करून कॅप्चर करता येतं, ज्याच्याने पिक्चरची सुंदरता अजून वाढते. प्रत्येक टाईट अँगलमध्ये आपण प्रयत्न करावा की आपला शॉट हा परफेक्ट कंपोजिशन मध्ये असेल. मग तो 1/3 कंपोजिशन मध्ये असेल किंवा लाईन ऑफ होरायझन मध्ये असेल, पण तो कंपोजिशन मध्ये असणं फार गरजेचं आहे. कारण पिक्चर हे चालते बोलते असतात, ते एक परफेक्ट एकाच ठिकाणी बसलेले नसतात, त्यांची मुवमेंट सतत चालू असते, त्यामुळे तो रिटेक आपल्याला पुन्हा मिळणार नसतो.